सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात शिकणाऱ्या मुलीसमोर अश्लील कृत्य करणाऱ्या आरोपीला अटक. पुणे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात शिकणाऱ्या मुलीसमोर अश्लील कृत्य करणाऱ्या 24 वर्षीय अनिल वसंत गायकवाड या आरोपीला चतुर्शिंगी पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील इंग्रजी भाषा विभागाकडून केमिस्ट्री विभागाच्या दिशेने 3 तरुणी पायी चालत येत होत्या. त्यावेळी आरोपी अनिल गायकवाड याने मुलीकडे पाहून अश्लील कृत्य केले. या प्रकरणाची माहिती विद्यापीठातील सुरक्षारक्षक महिला कर्मचाऱ्यांनी आम्हाला देताच घटनास्थळी पाहणी केली. त्यावर विद्यापीठ परिसरातील CCTV फुटेज पाहिले आणि त्याच्या आधारे आरोपीपर्यंत पोहोचणे शक्य झाले. आरोपी अनिल गायकवाड याला अटक केली असून आज न्यायालयात हजर केले असता प्रकरणाबाबत आरोपीची चौकशी सुरू असल्याचे चतुर्सिंगी पोलिसांनी सांगितले.